मामांजी गेलेल्याला आज 2 महिने पूर्ण झाले, पण तेव्हापासून एक शब्द सुद्धा बोलला नाही तुम्ही माझ्याशी. काय बोलावं आणि कुणाजवळ बोलावं? भाऊचा काय वय झाला होता म्हणून त्याला असं मरण आलं. दादाच्या सौराचारी वर्तनाने गसका घेतला त्याने आणि ते आजारी पडले. अंतरून धरला ते कायमचा. शेवटी त्याचा अंत झाला का? काय मिळाला दादाला? ते गरीब जीवाला मरेपर्यंत छळलं त्याने. नको नको ते टाकून बोललं. भाऊ गेले नाही. सावकारी म्हणू लागले वासना राहिली भाऊची. कसली वासना राहिली ती कुणाची ठाऊ. मला मात्र सारखं बास होतं की त्याचा आत्मा या घरात वावरत असणार. पण तो माझ्यासाठी नाही होईल, तुझ्यासाठी नाही तर दादासाठी. तो चांगला राहावा, सुधारावा म्हणून फार फार प्रेम होता, माया होती भाऊ. पण ते प्रेमळ मायेची चवणी झाली नाही न त्याला. त्या आठवणी आता काढून काय उपयोग आहे? खरं आहे ते. मेलेल्या माणसाबद्दल आता रडून काय उपयोग? जन्मदाता पाप गेला, सगळी जमीन गेली, अब्रू सुद्धा चालले आहे. आणि राहिलं हे फक्त घर. याची सुद्धा राग गोळी करा आणि मोकळे व्हा. मला पसंत नाही तुम्ही. तू त्याची बायको आहेस म्हणून. तो काय माझा गुन्हा आहे का? तुझा गुन्हा नसेल म्हणून का तुझी जबाबदारी संपली नाही? त्याला तू सांगितलं पाहिजे. सांगितलं का नाही? पण ते माझं ऐकतच नाही. त्याला काय करू मी? काही करू नका. कशी गंमत चालू आहे ती बघत राहा आणि त्याचा समाधान करा. परमेश्वरानं मला मरण दिलं असतं तर फार बरं झालं असतं. त्यांनी मलाच दोष द्यावा. तुम्ही सुद्धा मलाच अपराधी ठरवा का? मी काय केलं? याचा उत्तर मला देता येणार नाही. काही वेळेला प्रश्न विचारणाऱ्या माणसाला त्याचा उत्तर चांगला माहीत असतात, पण तो माहीत नसण्याचं नाटक करीत असतो. यापुढे मला माझ्या भवितव्याचा विचार करायला पाहिजे. खरंय तुमचं म्हणणं. कदाचित माझंच चुकत असेल आणि मलाच कळत नसेल माझी चूक. तुम्ही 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 तुमच्या भवितव्याचा विचार करा. आमचं हे आता असंच चालायचं. बरं आहे ते. कदाचित माझंच चुकत असेल. हे आता असंच चालायचं. माझा जीव जाईपर्यंत, नाहीतर त्यांचा तरी. खरं तेच बोलते मी. जे पुढे घडणार आहे तेच सांगितलं मी तुम्हाला. पण मी म्हणतो हे किती दिवस? माझ्या जीवनाचा शेवट होईपर्यंत. वहिनी काय बोलतो आहे? जे पुढे घडणार आहे तेच सांगितलं ना मी तुम्हाला. नाही नाही वहिनी, असं होणार नाही. असं घडणार नाही वहिनी. आणि असंच घडलं तर? मी तसं होऊ देणार नाही. तुम्ही कोण हो आमचे? तुम्ही तुमच्या भवितव्याचा विचार करा. आमच्या वादळी संसाराच्या तुफानात तुमच्यासारख्या चांगल्या माणसाची जीवन नौका उद्ध्वस्त व्हायला नको. तिथे आपलं कसं होईल याचा विचार करा आणि त्या मार्गाला लागा तुम्ही. वहिनी का उगाच माझ्या दुःखावर दाबण्याने स्वतःच्या घराला सुरू लागते? हे माझ्या उड्या डोळ्यांनी पाहत राहू? नाही वहिनी नाही. हे कसं शक्य आहे? एक घसरला तर दुसऱ्याने त्याला सावरायचा असता. एक चुकला तर त्यांनी दुसऱ्याची चूक सुधारायची असते. तरच कुटुंब घराने चांगले राहतात. आता काय राहिलं इथे? देवासारखे मामनजी गेले. होता नव्हता दाग दागिना गेला. जमीन होती ती सुद्धा सावकाराच्या घशात घातली. साऱ्या संसाराची वाट लावली त्यांनी. आता तो भार मला तुमच्या शिरावर टाकायचा नाही. आणि विलास आता यापुढे सुधारतील असं मला तरी वाटत नाही. बरं ते जाऊ दे. आमचं नेहमीच आहे रणगाड. तुम्ही कुठं निघाला होता?
कुठेही जात नाही. कोणी आला तर मला हात मारा. मी आत आलो. आणि भाऊ दादा आला तर मुळीच लावू नका.